आपल्या शुभेच्छांच्या बळावर गेल्या 4 वर्षांपासून बुलढाणेकरांच्या सेवेतील डॉक्टर रजत कुमार निरखे अस्थिरोग तज्ञ व डॉक्टर शैजल निरखे दंतरोग तज्ञ यांच्या निरखे हॉस्पिटल या ऑर्थोपेडिक ऍक्सिडेंट व डेंटल हॉस्पिटलचा नवीन वास्तुप्रवेश व स्थलांतर नवीन पत्ता बस स्टँड मागे शहीद जवान स्मारक जवळ मुठे लेआउट बुलढाणा मोबाईल नंबर 7058643520 दारूबंदीसाठी महिला धडकल्या जिल्हाधिकारी कार्यालयात डोंगर खंडाळा येथे मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री होत असल्याचा आरोप तालुक्यातील डोंगर खंडाळा या गावात मोठ्या प्रमाणात देशी विदेशी व गावठी दारूची अवैध विक्री सुरू असून ही सर्व दारू विक्री बंद करण्यात यावी या मागणीसाठी गावातील महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये धडक दिली आहे. यापूर्वी देखील महिलांनी गावातील दारूबंदीसाठी विविध आंदोलने केली आहेत. दारूबंदी संदर्भात ग्रामपंचायतच्या आमसभेमध्ये ठराव देखील पारित करण्यात आला आहे. मात्र अजूनही गावात दारूबंदी होत नसल्याने महिला आता आक्रमक होताना दिसत आहेत. की या गावातली दारू डोंगर खंडाळ्यातली दारूबंदी व्हावी, कारण तिथे अगदी छोटे छोटे मुलं दारूच्या आहारी गेलेले आहेत. शाळेत दारू पिऊन जातात, कॉलेजची मुलं सकाळी दारू पिल्याशिवाय कॉलेजमध्ये जात नाही, एवढा भयंकर प्रश्न तिथे निर्माण झालेला आहे. आम्ही आज जी मागणी कलेक्टर साहेबांकडे केलेली आहे, तिथे सगळ्यांचीच एक मिटिंग झालेली छोटेखाणी, आणि यामध्ये सर्व समस्या आम्ही त्यांच्या समोर मांडलेल्या आहे. फक्त डोंगर खंडाळ्याची समस्या नाही तर पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ही सध्या समस्या आहे. आणि हे सरकारच खरं तर दारूला खूप सपोर्ट करते असं आता म्हणण्याची वेळ आलेली आहे. तर या दारूबंदीमध्ये आम्हाला कलेक्टर साहेबांनी आता सांगितलं की अवैध दारूच्या संदर्भामध्ये आम्ही आता तात्काळ निर्णय घेतो आणि तिथली अवैध दारू आम्ही बंद करतो. त्याचबरोबर आम्ही जिल्ह्यातही अवैध दारू पूर्णपणे बंद करण्यात यावी हे सुद्धा सांगितलं आहे. आणि त्या संदर्भातही त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे. पण आत्ताचे दारूचं दुकान बंद करायचं आहे त्याच्यात 2008 आणि 2009 जो किचकट कायदा आहे ज्यामध्ये खासदार होण्यासाठी आमदार होण्यासाठी 50% मतदानाची गरज नाही, पण हे एका गावातली दारूबंदी करण्यासाठी मात्र 50% महिलांचं मतदान आवश्यक आहे असा दारूवाल्यांच्या बाजूने झुकणारा कायदा आमच्या शासनाने दिलेला आहे. आम्हाला हे महिला सक्षमीकरणासाठी आम्हाला हे यांनी इनाम दिलेलं आहे असं आम्ही म्हणू. म्हणजे काय करायचं महिलांनी, तो कायदा घेऊन आम्ही इतक्या झटतो आहोत त्याच्यामध्ये ना कायद्यात बदल होत आहे आणि ना काय त्या कायद्यामुळे एकाही गावची दारूबंदी सक्सेस होत आहे. कारण त्या गावातलं दारूचं दुकान आम्ही बंद करतो ते दुसऱ्या गावामध्ये 1 वर्षाने सुरू होतं, ते लायसन पूर्णपणे रद्द होत नाही. म्हणून आम्हाला या आपल्या माध्यमातनं आम्ही ही विनंती करतो शासनाला की तो कायदा सुद्धा बदलून टाकण्यात यावा. एवढा किचकट कायदा ठेवू नये. महिलांचं सक्षमीकरण जर खरंच शासनाला करायचं असेल तर हा कायदा असा किचकट कायदा आम्हाला नको आहे.